नमस्कार मित्रांनो, मी पंकज खरे. स्वागत आहे तुमचं ट्रेडिंग वेस्ट चॅनलमध्ये. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे 20व्या वर्षापासून तुम्ही इन्व्हेस्टिंग कशी स्टार्ट करू शकतात. जर तुम्ही वयाच्या 20व्या वर्षात असाल, एकतर तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा होण्यात असेल, किंवा तुम्ही पैसे कमवायला सुरुवात केली असणार. जेव्हा आपण इन्व्हेस्टिंग सुरू करण्याची गोष्ट करतो तेव्हा आपण हा वयोगट अतिशय महत्त्वाचा असतो. जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं की मी असं का बोलतो आहे तर बनून राहा व्हिडिओमध्ये. त्याआधी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला सुरू करूया. पहिले आपण समजून घेऊ तुम्ही इन्व्हेस्टिंग का केली पाहिजे. वयाच्या 20व्या वर्षापासूनच का केली पाहिजे. बघा, 20व्या वर्षापर्यंत तुम्ही शिकतच असतात, शाळा, कॉलेज, ग्रॅज्युएशन. त्यानंतर 20 ते 35 वर्षामध्ये तुम्ही फोकस करतात तुमच्या करिअरवर, प्रोफेशनल डेव्हलपमेंटवर. त्यानंतर 50 ते 60 वर्षापर्यंत तुम्ही फॅमिली मॅन बनून जातात. त्यात बायकोंना, पोरांना सांभाळण्याची जबाबदारी तुम्ही घेतात. त्यानंतर मग 60च्या वयानंतर तुम्हाला भेटतं फायनान्शियल फ्रीडम. आता ते फायनान्शियल फ्रीडम प्रत्येकाला भेटतं हे शक्य नाही. तर मग 60च्या नंतर फायनान्शियल फ्रीडम पाहिजे असेल तर तुम्हाला आजपासूनच प्लॅनिंग करायला हवी. आपल्या खर्चामध्ये आणि सेविंग्समध्ये मोजमाप ठेवावी तुम्हाला लागेल. पहिले आपण बघू स्टॉक मार्केट. हा निफ्टी 50चा चार्ट बघा. ज्या लोकांनी रेग्युलर इंटरवलमध्ये इन्व्हेस्टिंग केली आहे त्याला मार्केटने बंपर रिटर्न दिले. 2008ची लेवल आज कम्पेअर करू शकता. बंपर रिटर्न असं मार्केटनं प्रतिसाद तुम्हाला दिलेला आहे. जुन्या टायमापासून स्टॉक मार्केट लाँग रनमध्ये बेस्ट रिटर्न देत आलेलं आहे. जर तुम्ही वयाच्या 20व्या किंवा 22व्या वर्षी एक चांगल्या कंपनीचा स्टॉक विकत घेऊन घेतला आणि जर तुमच्या त्या चांगल्या प्रमाणात श्रद्धा सबुरी तुमच्याकडे असली, म्हणजे लाँग टर्म 15 ते 20 वर्ष तुम्ही होल्ड करून ठेवत त्याला असाल, तर तुम्हाला मल्टीवेगर रिटर्न भेटतील. कारण तुम्ही इथं तुमच्या इन्व्हेस्टिंगला ग्रो होण्यासाठी टाईम देत आहे. जर तुम्ही श्रद्धा सबुरी दाखवली तर पॉवर ऑफ कंपाऊंडिंग नक्कीच तुम्हाला दर्शन देईल. पॉवर ऑफ कंपाऊंडिंग काय असतं एक शॉर्टमध्ये सांगतो. समजून घ्या, 2 मित्र आहे, राम आणि श्याम. दोघांचं वय आहे 20 वर्ष. त्यांनी नवीन करिअर स्टार्ट केलेलं असतं. दोघं ठरवतात की वयाच्या 50व्या वर्षी आपण रिटायर होऊन जायचं. रामने वयाच्या 20व्या वर्षापासून तर 50व्या वर्षापर्यंत 1000 रुपये महिन्याला म्हणजे वर्षाला 12,000 रुपये इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली. आणि आपण समजून घेऊ त्याला अमाऊंटवर 10% पर इयर रिटर्न भेटला. दुसऱ्या हाताला श्यामने 35 वर्षापासून तर 50व्या वर्षापर्यंत 2000 रुपये महिना म्हणजे 24,000 रुपये वर्षाला इन्व्हेस्ट केली. त्यात त्याला एक्सपेक्टेड रिटर्न 12% इयरली भेटला. तर रामची टोटल अमाऊंट इन्व्हेस्ट केलेली असेल 12,000 गुणिले 30 म्हणजे 3,60,000 रुपये. आणि श्यामने टोटल अमाऊंट इन्व्हेस्ट केलेली असेल 24,000 × 15 म्हणजे 3,60,000 रुपये. म्हणजे दोघांची जी अमाऊंट असेल ती सेम असेल. तर जेव्हा दोघी 50 वर्षांचे होऊन जातील तर कोणाची अमाऊंट जास्त असेल, कोण जास्त श्रीमंत बनलेले असेल, तर रामची अमाऊंट बनलेली असेल जवळजवळ 20,49,000 रुपये. आणि दुसऱ्या हाताला श्यामची अमाऊंट बनलेली असेल 9,81,000 रुपये. तर हे कसं शक्य आहे. श्यामला तर 2% रिटर्न जास्त भेटत होता, तर रामची टोटल अमाऊंट कशी जास्त आहे. फरक फक्त एवढाच होता, तो म्हणजे वेळेचा. कारण रामने त्याच्या इन्व्हेस्टमेंटला टाईम दिला. त्याने इन्व्हेस्टमेंट वयाच्या 20व्या वर्षापासून स्टार्ट केली. कंपाऊंडिंग म्हणजे दरवर्षी तुम्हाला जी अर्निंग होते त्याला दरवर्षी वाढवायला सेम रेट ऑफ इंटरेस्टने इन्कम रिइन्व्हेस्टमेंट केली जाते. त्यामुळे रामला ही अर्निंग जी होती ती जास्त झाली. वयाच्या 20व्या वर्षाला असता तेव्हा तुम्हाला घर, कर्ज, बायको गोष्टी या गोष्टींची झंझट नसते. या काळात तुमच्यावर कोणतीही जबाबदारी अवलंबून नसते. चांगली गाडी घ्यायची आहे, विदेश फिरायचं आहे, चांगलं घर घ्यायचं आहे, तर हे तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही आजपासून इन्व्हेस्टिंगला सुरुवात कराल. नाहीतर या फक्त बोलायच्या गोष्टी होऊन जातात. त्यासाठी हेच सांगेल, वयाच्या 20व्या वर्षापासून सिस्टमॅटिक प्लॅनिंग करून इन्व्हेस्टिंगला सुरुवात करून द्या. जरी ती छोटी असली तरी काही फरक पडत नाही. आणि ह्या वयात तुम्ही रिस्कसुद्धा जास्त घेऊ शकतात. शॉर्ट टर्मसाठी लॉस होऊ शकतो, पण लाँग टर्मसाठी केव्हाही बेनिफिशियल तुम्ही राहू. कुठल्याही मराठी माणसाला जर कधी शेअर मार्केट अगदी बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत शिकायचं असेल तर कसं करायचं, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं. तिथं तुम्हाला एक फ्री शेअर मार्केट कोर्सची लिंक असेल, त्यावर क्लिक करून तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. त्यात तुम्हाला बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सर्व शिकवलं जाईल. तर वाट कसली बघताय, फ्री आहे, लगेचच्या लगेच करून टाका. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.